ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी काढण्यात येणारा मोर्चा होऊ न दिल्यानं ठाकरे, शिवसेना आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. या प्रकरणी देवगड पोलिसांनी आंदोलनकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. आंबा हंगामातील नुकसान भरपाईच्या मागणीसाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन छेडलं होतं. मोर्चास परवानगी न मिळाल्यानंतर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी देवगड परिसरात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या पुतळ्याचं दहन करून निषेध केला. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष काका ढोके यांच्यासह ठाकरे, शिवसेनेचे पदाधिकारी गणेश वाळके, जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष किरण टेंभुलकर, राजेश पाटील, विजय पाटील, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष उमेश कुलकर्णी, ठाकरे शिवसेनेचे स्वीकृत नगरसेवक सुधीर तांबे, तेजस मामघाडी, प्रसाद दुखंडे आदी सहभागी झाले होते. दरम्यान देवगड पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र महाले यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली. राज्य महामार्गावर पुतळा दहन करून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण केल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं. त्यानुसार संबंधित आंदोलनकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास देवगड पोलीस करत आहेत.